काय रे थंडेलेच हो एकदम ठणेल काय मिळालं तोंड मला टेन्शनच हा मिळाले आता घर बीर सगळा बांधान व्यवस्थित केलं आता तुका टेन्शन कसला टेन्शन घराचा काम झाला पण मनासारख्या काय काम जाऊ नये काय गडबडेत की ना माझाच चुकला दा मी चुकीच्या कॉन्ट्रॅक्टराक काम दिलंय थंय मी फसले पण वरती सर्व्हिस सुद्धा नाही कसली म्हणाल पहिल्यावर या विचार करून तो निर्णय घ्यायचा असता आता झाला तर झाला पण आता एकच नाव चर्चेला श्री स्वामी समर्थ कन्स्ट्रक्शन बरोबर मा बरोबर स्वप्नातला जशाक तसा घर बेस्ट फिनिशिंग आणि कमी कोटेशन मध्ये क्वालिटी काम म्हणजेच तुमच्या बजेट मध्ये क्वालिटी काम करून मिळताला यांच्याकडे सध्याचा रेट 1500 ते 2200 रुपये पर स्क्वेअर फीट असा यांच्याकडून मेंटेनन्स सर्व्हिस 1 वर्षाची दिली जाता त्यानंतर ऑटो प्रूफ सर्व्हिस दिली जाता बँकेपेक्षा कमी म्हणजे 60% EMI फॅसिलिटी दिली जाता मी विचारले माझ्याकडून येणाऱ्या माणसांका काय ऑफर देतले बोलले किचन ट्रॉली किंवा फॉल सिलिंग फ्री मध्ये देतले करून तर म्हणजे श्री स्वामी समर्थ कन्स्ट्रक्शन कामा कसली कसली करता ता सांगतंय तुमच्या घराचं सगळ्या प्रकारचं इंटेरियर काम करून देतले इंटेरियर सर्व्हिस टीव्ही युनिट देवारे ट्रॉली वॉर्डरॉप फॉल सिलिंग वॉलपेपर सोफा सेट इतकी सगळी कामं आणि अजून बरीच कामं तुमची एकाच ठिकाणी होतील सगळा सामान क्वालिटीचा वापरला जाताला यांची इंटेरियर सर्व्हिस महाराष्ट्र आणि गोवा आणि कन्स्ट्रक्शन सर्व्हिस सिंधुदुर्ग आणि गोवामध्ये दिली जाते तर मंडळीनो फक्त नाव लक्षात ठेवा श्री स्वामी समर्थ कन्स्ट्रक्शन तर व्हिडिओच्या वरती कॉन्टॅक्ट नंबर दिले मंडळीनो त्यावरून तुम्ही अजून माहिती घेऊ शकताय धन्यवाद.